योग केंद्रीय मंत्र्यांनी आज योगाभ्यास केला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी मथुरा इथं योगाभ्यास केला आणि उपस्थितांना संबोधित करताना योगाभ्यासाचं महत्त्व विषद केलं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अहमदाबाद इथं तर केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी नागपुरात आयोजित योगाभ्यासात सहभागी झाले भारत ने समग्र विश्व को मानवता को काफी कुछ दिया है परंतु मैं व्यक्तिगत रूप से मानता हूं कि भारत ने सबसे बड़ा अगर कोई उपकार किया है उपहार दिया है तो योग को विश्व को देने का काम किया है हजारों की संख्या में आज के इस योग दिन में हमारे भाई और बहनें शरीक हुए हैं मैं उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूं, अभिनंदन करता हूं। और नियमित योगा साधना प्राणायाम के कारण स्वास्थ्य अच्छा हो सकता है मैं खुद उसका नियमित आचरण करता हूँ उसका अनुभव उसका फायदा भी महसूस करता हूँ तो वाणिज्य मंत्री पीयूष गोयल यानी मुंबई योगाभ्यास केला, परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. डॉक्टर एस जयशंकर महिला प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव नवी दिल्ली आयोजित योगाभ्यास सहभागी कि भारत का योग आज विश्व भर में प्रसिद्ध है आज इंटरनेशनल योग डे के दिन मैं सभी को शुभकामनाएं देता हूं और जिन सभी साथियों ने आज योग का अभ्यास किया उन सबके जीवन में सकारात्मक चेंज आए इसकी कामना करता हूं केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्य मंत्री एल मुर्गन निलगिरी यानी रामकृष्ण मिशन विद्यालय योगाभ्यास केला तर जे पी नड्डा यांनी देखील योगाभ्यास करत योगसाधनेचं महत्त्व विशद केलं केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त डेहराडून इथल्या इंदिरा गांधी राष्ट्रीय वन अकादमीमध्ये योगासनं केली तर किरेन रिजिजू जी किशन रेड्डी प्रल्हाद जोशी रामदास आठवले मुरलीधर मोहोळ हे केंद्रीय मंत्री देखील योगाभ्यासात सहभागी झाले होते योग संस्कृती योग साधना ही मला असं वाटतं की प्राचीन काळापासून चालत आली आहे मान्य मोदीजींनी ती जागतिक स्तरावरती पोहोचवली युएनच्या मीटिंगमध्ये आपण तिथे प्रस्ताव सादर करून त्याला जगाची मान्यता मिळाली आज संपूर्ण जगामध्ये हा दिवस साजरा केला जातो याचं मला असं वाटतं की निश्चितपणे मोदीजींना धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी या आपल्या संस्कृतीला या योग साधनेला जागतिक स्तरावर मान्यता मिळवून दिली